जे मी त्या ठिकाणी बोललो ती परिस्थिती पाहून बोललो आणि म्हणून ते तीन शब्द मी त्या ठिकाणी मागे घेत आहेत. मात्र खोट्या ऍक्टरसिटीच्या विरोधात माझी जी काही भूमिका आहे ती कायम राहणार आहे. हे जेवढे गुन्हे दाखल आहेत त्याच्यात फक्त हिवराळे आणि हिवराळेच परिवार आहे, परंतु वाघ परिवार एकही गुन्हा दाखल नाही. आज सांगितलंय की जर कोणी खोटा ऍक्टरसिटीचा गुन्हा दाखल करत असेल तर आपण देखील रॉबरीचा करार दरवड्याचा नव्हे. आणि हे कशा करता की मग ऍक्टरसिटी नावाखाली जे पैसे मागितले जातात त्याला जोग आणि हा लोक हा धंदा फक्त 2-3% लोकांचा आहे. मी काय शिकवतो, कधी चुकीच्या गोष्टी समर्थन करू नका. म्हणजे आज एखादा माणूस इतक्या प्रकारे गुंडगिरी करतो त्याचं आपण समर्थन करायचं? आणि त्याच्या समर्थनार्थ जे लोक माझ्या ताटात खाल्ले पिल्ले किंवा आम्ही जे आमचं जिवळ्याचं नातं एका मिनिटात नातं तोडतात, इतका एक गुंड त्यांना प्रिय होतो समाजाच्या नावाखाली? आज मी काय चूक केली? मी एक लोकप्रतिनिधी आहे, मी संघर्षातला आहे, मला आणण्याची चीड येते, माझा स्पष्ट रोखठोक स्वभाव आहे, मी जे बोलतो ते खरं बोलतो, त्याची कदाचित परिणाम मला पुढे भोगावं लागतात त्याची मी पर्वा करत नाही. पण जे मी त्या ठिकाणी बोललो ती परिस्थिती पाहून बोललो आणि म्हणून ते तीन शब्द मी त्या ठिकाणी मागे घेत आहेत. मात्र खोट्या ऍक्टरसिटीच्या विरोधात माझी जी काही भूमिका आहे ती कायम राहणार आहे. आणि राहिला संपूर्ण समाजाचा विषय, तर मी कोणा धर्माच्या समाजाच्या विरोधात नाही. आज निवेदनं देणं सुरू आहेत, कुठे मोर्चे सुरू आहेत, मी देखील चळवळीतला कार्यकर्ता आहे. मोर्चे आंदोलन निवेदन आम्हाला काही नवीन नाही आहे, हे आमच्या पाचवीला पुजलेले आहेत. आणि या शहरात 50-50 मोर्चे काढायची ताकद मी ठेवलेली आहे. पण मी मोर्चे काढू कोणाच्या विरोधात? जर माझं कोणा धर्माशी समाजाशी भांडणच नाही आहे तर मी मोर्चे कशाला काढू? त्या समाजाच्या नेत्यांच्या विरोधात मी निवेदनं देऊ कशा करता? माझी लढाई त्या गावागुंडाच्या प्रवृत्तीच्या विरोधात आहे आणि अशा ही प्रवृत्ती जिथं जिथं कुठं वाद करेल त्याच्या विरोधात माझी भूमिका असणार आहे. आणि म्हणून हे विषय कोणीही समाजावर किंवा आपल्या याच्यावर नेण्याची गरज नाही. आणि या सगळ्या घटनेमध्ये हे जेवढे गुन्हे दाखल आहेत याच्यात फक्त हिवराळे आणि हिवराळेच परिवार आहे, परंतु वाघ परिवारावर एकही गुन्हा दाखल नाही, आजपर्यंत नाही. मग हा जर कागद पुरावा देतो आम्हाला आणि पोलीस रिकव्हरी करून 25,000 रुपये वसूल करतात, खरं तर पोलिसांनी जर कोबिंग ऑपरेशन केलं असतं, सर्च ऑपरेशन वेळेत केलं असतं, तर सगळा पूर्ण त्या घरातला जेवढा मुद्देमाल लुटून नेला हा सगळा सापडला असता. पण पोलिसांनी भूमिका वेळेवर योग्य निभावली नाही, 7-8 दिवस त्याला डिले केला, 8 दिवस तर आरोपी अटक नव्हते. मग ज्या दिवशी खासदार साहेबांनी भूमिका घेतली तेव्हा कुठं आरोपी अटक झाले. आणि म्हणून अशा प्रकारचे जे गावगुंड असतात हे कोणा धर्माचे, कोणा जातीचे, कोणा पंथाचे नसतात. आणि अशा लोकांचं समर्थन करणं हे दुर्दैवीय, वेदनादायक आहे, दुःखदायक आहे. एनी क्वेश्चन? ऍट्रॅसिटी हा जर समाजाच्या संरक्षणाकरता आहे, काही विशिष्ट समाजाच्या, तर ते ऍट्रॅसिटी वर म्हणजे तुम्ही दरोड्याचे खोटे दाखल करा, हे तुमचं म्हणणं कितपत समर्थनीय? मी सांगितलंय की जर कोणी खोटा ऍट्रॅसिटीचा गुन्हा दाखल करत असेल तर आपण देखील रॉबरीचा करा दरोड्याचा नव्हे. आणि हे कशा करता की मग ऍट्रॅसिटी नावाखाली जे पैसे मागितले जातात त्याला जोग आणि हा लोक हा धंदा फक्त 2-3% लोकांचा आहे, हा सगळ्या समाजाचा नाही आहे. आणि हे प्रमाण शहरातही कमी आहे. शहरामध्ये तुम्ही म्हणाला ऍट्रॅसिटी प्रमाण तर अतिशय नगण्य आहे. हा प्रकार तुम्हाला दिसेल जास्ती जास्त ग्रामीण भागात, शेतीच्या वादावरून, जागेच्या वादावरून, मोजणीवरून हा प्रकार तिथं जास्त आहे, जो अनुभव आम्हाला येतो आहे. शहरामध्ये प्रमाण फार नगण्य आहे. आणि म्हणून तसा प्रकार जर केलं तर आपोआप दोन्ही पार्टीला पोलीस बसवतात की बाबा या दोन्ही गुन्ह्यात दोघं आत जातात, आता दोघं आपसात बसा, प्रेमानं जा आणि चांगले वागा. हा समज त्यातून दिला जातो, एक चांगला संदेश जातो. आणि त्यांच्या ऍट्रॅसिटीमुळं जे परिवार व्यथित होतं ते आयुष्यभर तो राग डोक्यात ठेवतो, तो विषय तिथं संपून जातो. म्हणजे त्या दोन समाजात सामंजस्य राहावा याच्याकरता माझं मी तो दिलेला ऑप्शन आहे. काल एक पत्रकार गोष्ट झाली होती, त्याच्यामध्ये मातोश्रीहून आदेश आले आणि मंत्री शंभूराजे यांनी सांगितले, हा विषय काय? मातोश्री म्हणजे जिथं आपली पत्रकार परिषद सुरू आहे ही मातोश्री, आम्ही इथून तिथे गेलो. शिवसेनेचीच मातोश्री बाय फोटो पा, नाव पा, माझ्या आमदारकीच्या लेटर पॅडचा ऍड्रेसचा पत्ता पा, काय मातोश्री असं नाव बोर्ड कुठे येस खाली आहे नाव, असं काय करतात? आणि आजपासून नाही, 1992 पासून आहे. आतून इथून शंभूराजांचा विषय असा आहे की शंभूराजांच्या कार्डावर मी टाकलं की एवढी भयंकर घटना घडली, त्यांनी मला सांगितलं तिथं ड्युटी ऑफिसर कोण त्याला फोन द्या आणि त्यांनी सूचना दिल्या की योग्य कारवाई करा. हे काय राज्य सरकारचं काम नाही? हे कायदेमंडळाचा सदस्य जर आमच्या मंत्र्यांना सांगत असेल की इथं असं चुकीचं होतं आहे आपण करा, त्याचं काय चुकलं? त्यांनी असं तरी म्हणलं की फक्त एका समाजा लोकांना अटक करा, त्यांनी सांगितलं चौकशी करा, जे खरं असेल ते करा. तुम्ही एवढा घटनाक्रम सांगितला, त्या घटनाक्रममध्ये असं दिसतो की पोलीस कुठेतरी निष्क्रिय आहे,
तर मग संबंधित ठाणेदार किंवा एसपी याच्यात फोल ठरले का म्हणजे हे सगळं सांभाळताना काय कारवाईची मागणार? आता जर एका गावात इतक्या वर्षापासून इतके धंदे चालतात आणि एवढे गुन्हे घडतात आणि त्या गावामध्ये एवढी दहशत आहे, हे निश्चितच पोलिसांचं अपयश आहे. अवैध धंदे रोखण्याचं काम हे पोलीस डिपार्टमेंटचंच आहे, पण त्या गावात जो तिथला बीट जमदार होता तो सगळं, म्हणजे मला अशी माहिती मिळाली की तो बीट जमदार, त्यांचे जे पी आहेत शेख, त्यांना देखील मिसगाईड करायचा. त्या पी आय शेखच्या तोंडातून ही मी गोष्ट ऐकली की हा सगळी खोटी काही माहिती मला द्यायचा आणि म्हणून मी त्याच्यावर विश्वास ठेवला आणि माझा घात झाला, हे त्यांनी पण कबूल केलं. आणि होतं असं, एखाद्या शेवटी काही प्रत्येक ठाणेदार किंवा प्रत्येक एस पी के प्रत्येक गावात जाऊ शकत नाही. आज 2000 गाव, कुठं एस पी लक्ष देणार आहे? हे काम आपल्या खालच्या लोकांना, त्यांचा विश्वास खाली असतो. आता या सगळ्या गोष्टीवर आपल्या खासदारांनी नाराजी व्यक्त केली, सगळ्या लोकांनी नाराजी केली की पोलिसांचं लक्ष आहे, तशी माझी पण नाराजी आहेच. त्यांनी जर योग्य कोबिंग ऑपरेशन, सर्च ऑपरेशन किंवा या गुंडांना आळा घातला असता तर एवढे प्रकार घडलेच नसते. भाऊ, आपण त्या गावामध्ये गेला आणि वास्तव बघितला म्हणून तुम्ही ते बोलला, पण आज रोजी दलित संघटना जायला लागली तर तिथं जाऊ देत नाही, त्यांना वास्तव कसं कळेल? त्याच्यामुळे ते इकडे त्यांना जायची गरज नाही आहे. त्यांनी जो तिथला व्हिडिओ आहे पोलिसांकडचा तो जरी मिळवला तरी त्यांना सगळं कळेल. आणि माझ्याजवळ फोटो आहेत की त्या ठिकाणी कसे घरं जाळले. मी स्वतः बिल्डिंगवर पाहिले की घरात 4 बाया, लेकरं आणि खालून ते लाग लावल्या गेली. तुम्ही जिवंत माणसं जाळून राहिले आणि तुम्ही त्याचं समर्थन करता, घरात एक वस्तू ठेवत नाही, देवदेवता पायाखाली तोडवता, त्यांची फोडतोड करता, शिवरायांचा पुतळा तोडता, हे काय कोणी धर्म शिकवतो असं करायला? कोणती जात सांगते, कोणता नेता सांगतो? हे समर्थनीय आहे. जिवंत जर लेकरं जळून राहिले आणि कुटरामध्ये बायाच्या दकांवरून पडून राहिल्या, जे माझं त्यांना विचार ना तुम्ही. जर त्या मुस्लिम समाजाच्या बायाला तिथं जर समजा गेल्या नसत्या किंवा जर या दंगेखोरांचा त्या कुटरातल्या बाया जर दिसल्या असं तर काय झालं असतं? त्यांना अनंग करा, त्यांचा रेप करा, त्यांना अमुक करा, त्यांना हे करा, ही पण भाषा होती. हे सगळं रेकॉर्डिंग आहे. माझं एकच म्हणणं आहे की हा पोते आणि देव हे गुंड आहेत, याच्या समर्थनार्थ एवढ्या लोकांनी उभं राहायचं कारण काय? हे जर एखाद्या प्रतिनिधी समाजासोबत, गरीब परिवारासोबत झालं असतं तर आम्ही पण उभं राहिलं असतं ना. असं नाही की आम्ही पण ज्यावर कोणावर अन्यायावर त्याच्यावर होईल, तो कोण्याही धर्माचा असो, मा स्वभावचं की त्याच्याबद्दल चिडून उठायचं आणि त्याला न्यायाकरता भांडायचं, याच्यात काहीच दुमत नाही आहे. ज्याच्यावर अन्याय होईल समजा त्याचा अट्रॉसिटी दाखल झाला तर तुम्ही समर्थन करणार? नाही नाही, अजिबात नाही. समजा दलित समाज आहे, हा त्याच्यावर अन्याय होतोय, हा तो अट्रॉसिटी दाखल करतोय, हा तुम्ही समर्थन करणार का अट्रॉसिटी? अन्याय मी काय सांगतो, हा कायदा संरक्षणाकरता आहे, अतिरेका करता नाही आहे. आणि जर हा ॲक्ट्रॉसिटी कायदा एखाद्याच्या अन्यायाचं संरक्षण करत असेल तर मी समर्थनच करणार आहे, याचा विरोधचा काही संबंधच नाही. आता ते काय बोलले काय मला त्याच्या खोलात काही जायचं नाही, पण मला लोकांचे फोन आले आणि मी महाराष्ट्र विधानसभेचा सदस्य आहे, मी राज्यात आणि देशात कोणी कुठे जायला मला मना करू शकत नाही. आणि राहिला विषय मतदारसंघाचा, तर हा माझा मतदारसंघ आहे बुलढाणा, ही काही माझ्या बापदादाची जागीर नाही आहे. इथं पण बाहेरचं कोणी येऊ शकतं, त्याला वाटेल त्या गोष्टीत तो भाग घेऊ शकतो. आज मला इथं 77,000 मतं पडले, 3.25 लाख मतदान आहे. आजही माझ्या विरोधात तिथं 2.5-3 लाख लोकं आहेत, विरोधात म्हणल्यापेक्षा ते माझे समर्थक नाही म्हणून. पण माझी भूमिका अशी असायला पाहिजे की लोकप्रतिनिधी एकदा निवडून आल्यानंतर त्यांना सगळी जनता आपली आहे ही भावना ठेवून काम करायला पाहिजे आणि ते मी करून राहिलेलो आहे. दोन कुटुंबातल्या वादामध्ये एकाच परिवाराला अटक आहे, दुसऱ्या परिवाराच्या घराला धक्का नाही आहे. हा प्रश्न मला अनेकांनी विचारला की बा दोन्ही परिवाराला काय भेटले नाही.